रोटेशनल मोशन या चॅप्टरला एखाद्या सुरुवात केली. त्याच्यामध्ये एखाद्या आपण दोन कन्सेप्ट बघितले. फर्स्ट इज द इनर्शिया, सेकंड इज द मोमेंट ऑफ इनर्शिया. आज एखाद्या आपण नवीन एका कन्सेप्टला स्टार्ट करतोय. काय कन्सेप्ट बघा, कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी. आता एखाद्या इमॅजिन व्हायला काय हरकत नाही, एखादी बॉडी काय एखाद्या रोटेट होती. बघा एखाद्या बॉडी जर एखाद्या रोटेट होत असेल ना, तर त्याच्याबद्दल एखाद्या फर्स्ट अंडरस्टँडिंग असू द्या. एक काहीतरी एखाद्या ऍक्सिस लागतो. काय म्हणतो, एखाद्या एक ऍक्सिस लागतो आणि त्या भोवती एखाद्या बॉडीने काय व्हायला पाहिजे, रोटेट व्हायला पाहिजे. तर एखाद्या आपण तेच बघतोय. काय म्हणतोय, तर एखाद्या बॉडी जर मूव्ह होत असेल, बरं एखाद्या बॉडी काय रोटेट होती याचा अर्थ काय एखाद्या त्याला वेलॉसिटी आहे. आणि आपल्याला लगेच लक्षात यायला हरकत नाही, एखादी बॉडी जर काय एखाद्या मूव्ह होत असेल किंवा एखाद्या मोशन मध्ये असेल, याचा अर्थ एखाद्या इट मस्ट पजेस कायनेटिक एनर्जी. आणि तीच कायनेटिक एनर्जी आपल्याला बघायला स्टार्ट करायचंय. बरं एखाद्या आपण कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी एखाद्या पहिल्यांदा आपण रोटेटिंग बॉडी काढू. रोटेटिंग बॉडी ऑफ एनी शेप. बरं एखाद्या एनी शेप म्हणजे एखाद्या कुठल्या पण शेपची एखाद्या तुम्हाला एखाद्या ज्या फॉर्म मध्ये पाहिजे त्या शेपची घेऊ शकता. आता एखाद्या ही बॉडी एखाद्या काय म्हणतो, एखाद्या रोटेट होते. रोटेट होण्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय म्हणतो, एखाद्या ऍक्सिस लागेल. तर एखाद्या दिस कॉल्ड ॲज द ऍक्सिस. हा काय एखाद्या दिस इज नोन ॲज द ऍक्सिस ऑफ रोटेशन. ऍक्सिस ऑफ रोटेशन. आणि इमॅजिन करून एखाद्या ही जी बॉडी एखाद्या ती काय होती, या ऍक्सिस भोवती रोटेट होती. बरं एखाद्या परत इमॅजिनेशन तेच कन्सिडर करा, दिस द ऍक्सिस. आणि ही बॉडी एखाद्या अशी काय होती, एखाद्या या फॉर्मॅटमध्ये काय एखाद्या रोटेट होते. रोटेट होती याचा अर्थ काय एखाद्या त्याच्यामध्ये अँग्युलर वेलॉसिटी असायला पाहिजे. याचा अर्थ काय एखाद्या इट मस्ट पजेस अँग्युलर वेलॉसिटी. तुमच्या मनावर एखाद्या याला क्लॉकवाईज मध्ये रोटेट होती म्हणा किंवा अँटी क्लॉकवाईज मध्ये, कुठला जरी म्हटलं तरी काय अडचण असणार नाही. आता एखाद्या विचार करायला स्टार्ट करू. बरं एखादी बॉडी रोटेट होती, याचा अर्थ एखाद्या या बॉडीमध्ये एखाद्या या अर्थ बॉडीला मास आहे, याचा अर्थ या बॉडीमध्ये नंबर ऑफ पार्टिकल्स असतील. त्यातले काही पार्टिकल्स घेऊन एखाद्या आपण काय म्हणतो, एखाद्या दिस इज द फर्स्ट पार्टिकल. या पार्टिकल बद्दल जर एखाद्या दोन नोटेशन किंवा एखाद्या दोन अंडरस्टँडिंग सांगतोय. हा पार्टिकल एखाद्या त्याचा मास काय एखाद्या m1 आहे. m1 इज द मास ऑफ दिस पार्टिकल. त्यानंतर एखाद्या हे जे पार्टिकल आहे एखाद्या त्या ऍक्सिस पासून किती डिस्टन्सवर आहे. तर आपण इथे इमॅजिन करू एखाद्या की एक एखाद्या r1 एवढ्या डिस्टन्सवर असं. म्हणजे याच्यावरून काय माहित झालं एखाद्या या पॉइंट बद्दल एखाद्या किंवा या पार्टिकल बद्दल, त्याला आपण ए पार्टिकल म्हणू. काय त्याचा मास m1 किती डिस्टन्सवर आहे, r1 एवढ्या डिस्टन्सवर आहे. सिमिलरली असं काय तुम्ही नंबर ऑफ पार्टिकल सांगू शकताय. यातले एखाद्या काही मी पार्टिकल घेतो एखाद्या सगळ्यांना काय नावं नाही दाखवणार. इथं कन्सिडर करू एखाद्या सेकंड पार्टिकल दॅट इज m2 r2. m2 इज द मास ऑफ दॅट पार्टिकल. r2 म्हणजे काय एखाद्या ऍक्सिस पासूनचं डिस्टन्स. तर ते क्लिअर करू. अशाच काय एखाद्या नंबर ऑफ पार्टिकल असतील. तर एखाद्या एक लास्टचा पार्टिकल एखाद्याला काय आपण n नंबर ऑफ पार्टिकल्स म्हणून, दॅट इज nth पार्टिकल. तर एखाद्या nth पार्टिकल इथं दाखवतो. काय होईल बघा एखाद्या याचं नोटेशन mn rn. mn इज द मास ऑफ n पार्टिकल. rn काय एखाद्या rn इज द डिस्टन्स बिटवीन दॅट पार्टिकल अँड ऍक्सिस ऑफ रोटेशन. आता बघा आपल्याला काय बघायचंय, कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी. तर कायनेटिक एनर्जीचा बेसिक फॉर्म्युला आठवते सगळ्यांना, इथं दाखवते बघा. कायनेटिक एनर्जीचा बेसिक फॉर्म्युला काय एखाद्या कायनेटिक एनर्जीचा बेसिक फॉर्म्युला हाफ into v स्क्वेअर. बरं एखाद्या तिथनं आपल्याला स्टार्ट करायचंय, हाफ m into v स्क्वेअर. आता एखाद्या तोच फॉर्म्युला वापरून एखाद्या आपण पुढे कंटिन्यू करायला स्टार्ट करू. बरं एखाद्या ही बॉडी एखाद्या कायनेटिक एनर्जी कोणाची काढायची आपल्याला, बॉडीची. याचा अर्थ काय, प्रत्येक पार्टिकलची एखाद्या आपल्याला काय काय घ्यावं लागेल, कायनेटिक एनर्जी घ्यायला लागेल. सगळ्यांची काय करायला लागेल, ऍडिशन. तर तेच बघतो एखाद्या कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी. काय म्हणतो एखाद्या ROT स्टँड्स फॉर द रोटेटिंग बॉडी किंवा त्याला रोटेशनल कायनेटिक एनर्जी म्हटलं तरी चालेल. इज इक्वल टू काय बघा एखाद्या हा पहिल्या पार्टिकलसाठी जर एखाद्या कायनेटिक एनर्जी घेऊ m1 इंटू त्याची वेलॉसिटी दॅट इज v1 स्क्वेअर. दॅट इज v1. म्हणजे एखाद्या ऑब्वियस त्याला एखाद्या अँग्युलर वेलॉसिटी एखाद्या प्रत्येक पार्टिकलची सेम आहे. वेलॉसिटी मात्र एखाद्या प्रत्येक पार्टिकलची वेगळी असेल, कारण एखाद्या प्रत्येकाचं एखाद्या डिस्टन्स काय एखाद्या ऍक्सिस ऑफ रोटेशन पासूनच वेगळं. तर एखाद्या पहिल्याची वेलॉसिटी दॅट इज v1 म्हणजेच काय भेटलं, हाफ m1 v1 स्क्वेअर. सेकंड पार्टिकल जर एखाद्या कायनेटिक एनर्जी दॅट इज हाफ m2 v2 स्क्वेअर डॅश. आता एखाद्या लास्ट काय लिहितो एखाद्या आपण तो mn वाला काय होईल बघा, हाफ mn vn स्क्वेअर.
तरी सगळ्यांना क्लिअर झालं असेल एखाद्या कायनेटिक एनर्जी एखाद्या आपण क्लिअर करायला स्टार्ट केलं. आता बघा त्याच्यामध्ये एक फक्त मॉडिफिकेशन करतोय. कुणाला मॉडिफाय करतो एखाद्या वेलॉसिटी. आपल्याकडे एखाद्या वेलॉसिटीचा सर्क्युलर मोशन मध्ये बघितलेला एक बेसिक फॉर्म्युला. काय बेसिक फॉर्म्युला म्हणतो एखाद्या बट v इज इक्वल टू काय वेलॉसिटीचा फॉर्म्युला एखाद्या v इज इक्वल टू r इंटू ओमेगा. यातली अंडरस्टँडिंग क्लिअर ठेवा एखाद्या. ओमेगा इज द अँग्युलर वेलॉसिटी r. r ला एखाद्या फक्त रेडियस नका म्हणून एखाद्या. r इज द डिस्टन्स बिटवीन पार्टिकल अँड ऍक्सिस ऑफ रोटेशन. r इज द डिस्टन्स बिटवीन पार्टिकल अँड ऍक्सिस ऑफ रोटेशन. आणि आपण एखाद्या पुढे कंटिन्यू करतोय. v इज इक्वल टू r ओमेगा. त्याच्यावर एखाद्या आपल्याला काय प्रत्येक ठिकाणी वेलॉसिटी रिप्लेस करता येईल. v1 च्या जागेवर काय लिहिता येईल बघा. v1 इज इक्वल टू r1 इंटू ओमेगा. v2 इज इक्वल टू r2 इंटू ओमेगा. तर त्या व्हॅल्यू एखाद्या रिप्लेस करायला स्टार्ट करू. काय काय होईल बघा. हाफ m1 v1 ला काय लिहितो एखाद्या r1 ओमेगा. v1 चा स्क्वेअर आहे बघा एखाद्या. r1 ओमेगा दोघांचा स्क्वेअर होईल. दॅट इज r1 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर प्लस हाफ m2 v2 स्क्वेअर. काय होईल हाफ m2 ला m2 ॲज इट इज. v2 च्या ठिकाणी r2 ओमेगा. तर काय लिहिलं त्याचा स्क्वेअर दॅट इज r2 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर प्लस डॅश ऑफ 2 काय बघा एखादा mn vn ची व्हॅल्यू काय एखाद्या रिप्लेस करणार दॅट इज rn इंटू ओमेगा. त्याचा स्क्वेअर लिखाद्या दॅट इज हाफ mn rn स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. आता बघायला स्टार्ट करा. इथं काही काही कॉमन दिसतंय. काय दिसतंय बघा. इकडं हाफ हाफ हाफ. आणखी काय दिसायला का बघा. इकडे ओमेगा स्क्वेअर इकडे ओमेगा स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. आपल्याला हाफ ओमेगा स्क्वेअर कॉमन काढता येईल. कॉमन काढायला स्टार्ट करतोय. हाफ ओमेगा स्क्वेअर कॉमन. ब्रॅकेटमध्ये काय राहते बघा. स्क्वेअर ब्रॅकेट दिलोय m1 r1 स्क्वेअर पुढं m2 r2 स्क्वेअर डॅश अप टू mn rn स्क्वेअर. याला स्टार्ट करू. m1 r1 स्क्वेअर प्लस इकडे काय बघा m2 r2 स्क्वेअर प्लस डॅश अप टू काय बघा mn rn स्क्वेअर mn rn स्क्वेअर. बरं काय भेटलं आपल्याला हाफ ओमेगा स्क्वेअर इन ब्रॅकेट m1 r1 स्क्वेअर प्लस m2 r2 स्क्वेअर प्लस डॅश अप टू mn rn स्क्वेअर. बरं हे जे आहे याला तुम्ही एखाद्या काही वेळा रिप्लेस पण करू शकताय. याचा यूज करून एखाद्या समेशनचा यूज करून याला रिप्लेस करू शकताय. तर आपण एखाद्या इथपर्यंत लिहून घ्या. पुढे आपण सांगू याला कसं रिप्लेस करताय. सगळ्यांनी एखाद्या एक्सप्रेशन लिहून घेतलं असेल. आपण एखाद्याची अंडरस्टँडिंग परत एकदा बघू आणि पुढे कंटिन्यू करू. बरं एखाद्या काय काय केलं आपण. कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी. त्यासाठी कायनेटिक एनर्जीचा बेसिक फॉर्म्युला बघितला दॅट इज हाफ m v स्क्वेअर. त्याच्यावरनं काय सांगितलं एखाद्या बॉडी कंटेन्स नंबर ऑफ पार्टिकल्स. याचा अर्थ काय एखाद्या त्याचे स्पेसिफिकेशन दिले. पहिला पार्टिकलचा मास m1 ते किती डिस्टन्सवर r1. सिमिलरली एखाद्या n पार्टिकल दॅट इज mn मास इज द mn डिस्टन्स काय एखाद्या rn. त्यानंतर एखाद्या तोच फॉर्म्युला घेतला हाफ m v स्क्वेअर आणि एखाद्या रोटेशनल कायनेटिक एनर्जी काढायला स्टार्ट केली. काय बघा हाफ पहिल्याचं मास दॅट इज m1 त्याची वेलॉसिटी काय मिळेल एखाद्या v1 दॅट इज हाफ m1 v1 स्क्वेअर. सिमिलर एखाद्या कंटिन्यू केलं. पुढे एखाद्या एकच अंडरस्टँडिंग काय v इज इक्वल टू r ओमेगा. v1 ला रिप्लेस केलं r1 ओमेगाच्या फॉर्म्युलाने. त्याचा एखाद्या स्क्वेअरिंग वगैरे केला. त्यानंतर काय कॉमन काढलं. काय काय कॉमन भेटलं हाफ ओमेगा स्क्वेअर. सगळीकडनं कॉमन काढल्यानंतर एखाद्या पहिल्या ब्रॅकेटमध्ये m1 r1 स्क्वेअर दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये m2 r2 स्क्वेअर डॅश अप टू mn rn स्क्वेअर. इथपर्यंत एखाद्या कम्प्लीट केलं. त्यानंतर एखाद्या पुढे काय लिहू शकतो एखाद्या ही जी टोटल टर्म आहे एखाद्या या टर्मला एखाद्या आपण रिप्लेस करणार आहे. कशाने रिप्लेस करणार आहे एखाद्या तर समेशनने. त्याचा अर्थ काय एखाद्या हे काय एखाद्या ऍडिशन आहे. आपण एखाद्या ऍडिशनलाच एखाद्या काय दुसरं नाव एखाद्या समेशन. आपण एखाद्या एवढे एक्सप्रेशन लिहिण्याच्या ऐवजी एखाद्या किंवा एवढ्या नंबर ऑफ टर्म्स लिहिण्याच्या ऐवजी काय एकाच टर्म मध्ये एखाद्याला कन्क्लूड करू शकतोय. कसं ते दाखवतोय बघा. आपण हे हाफ ओमेगा स्क्वेअरला हाफ ओमेगा स्क्वेअर ॲज इट इज लिहू दॅट इज हाफ ओमेगा स्क्वेअर. आणि आता इथून पुढे कसं लिहिलं जातं बघा. दिस प्लस साइन इज रिप्लेस बाय समेशन. काय म्हणतो बघा समेशन. समेशन म्हटलं त्याला तुम्ही ब्रॅकेटमध्ये लिहायचं ब्रॅकेटमध्ये लिहू शकता. समेशन काय बघा एखाद्या m1 r1 स्क्वेअर पुढे काय m2 r2 स्क्वेअर. तर मी त्याला थोडं जनरलाइज करतो बघा. कसं mi ri स्क्वेअर. आता बघा एखाद्या दोन्हीकडं i का वापरू शकतोय कारण बघा इकडे 1 असताना इकडे पण 1 आहे. इकडे 2 असताना इकडे पण 2 आहे. याचा अर्थ काय mi ri स्क्वेअर. आता बघा एखाद्या कुठून कुठपर्यंत आहे. स्टार्ट कुठून आहे 1 पासून आणि कुठपर्यंत आहे n पर्यंत.
याचा अर्थ एखाद्या आय ची व्हॅल्यू कुठून कुठपर्यंत असेल 1 पासून n पर्यंत. तर तेच लिहितो एखाद्या आय इज इक्वल टू 1 आणि कुठपर्यंत एखाद्या n पर्यंत. हे काय सांगतं एखाद्या समेशनचं स्टँडर्ड नोटेशन आय ची व्हॅल्यू सुरुवातीला 1 असेल आणि समेशनचं स्टँडर्डायझेशन सांगतं एखाद्या प्रत्येक वेळा इन्क्रिमेंट कितीची असेल 1 ची. पहिल्यांदा 1 असेल, नंतर 2, नंतर 3 अप टू काय एखाद्या n. सो हा जो फॉर्म्युला भेटला एखाद्या, सो दिस इज द रिक्वायर्ड फॉर्म्युला फॉर कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी. काय म्हणतो एखाद्या कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी जर एखाद्या एक्सप्रेशन भेटलं दॅट इज हाफ ओमेगा स्क्वेअर समेशन ऑफ आय इज इक्वल टू 1 टू n mi r स्क्वेअर. सो दिस इज द एक्सप्रेशन फॉर काय तेव्हा दिस इज द एक्सप्रेशन फॉर कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी. तर सगळ्यांना हे क्लिअर झालं असेल एखादा. तिथून पुढची एखाद्या टर्म ऍड करा, समेशन एखाद्या व्यवस्थित समजून घ्या. हे एक्सप्रेशन एखाद्या क्लिअर झाल्यानंतर आपण याचं फिजिकल सिग्निफिकन्स बघायला स्टार्ट करू. आपण बघायला स्टार्ट करणार एखाद्या फिजिकल सिग्निफिकन्स. आता एखाद्या एक एक्सप्रेशन एखाद्या आलंय दॅट इज कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी. काय एक्सप्रेशन आलंय बघा, कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी इज इक्वल टू हाफ आपण ओमेगा स्क्वेअर लिहितो तो एखाद्या ओमेगा स्क्वेअरला एखाद्या पुढे घेतो, अगोदर काय समेशन वाले टर्म घेऊ. काय लिहायचं एखाद्या ब्रॅकेट मध्ये घेतो समेशन ऑफ एम आय आर आय स्क्वेअर आय इज इक्वल टू 1 टू n स्क्वेअर ब्रॅकेट क्लोज इनटू ओमेगा स्क्वेअर. हे एक्सप्रेशन आलेलं एखाद्या ऑर्डिनरी एखाद्या आपण डिराइव्ह केलंय. कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी इज इक्वल टू हाफ समेशन ऑफ आय इक्वल टू 1 टू n mi r स्क्वेअर इनटू ओमेगा स्क्वेअर. आता एखाद्या आपल्याला कम्पेअर करायचं एखाद्या कोणासोबत कायनेटिक एनर्जी सोबत. आता कायनेटिक एनर्जी एखाद्या रेग्युलर बॉडीची एखाद्या काय फॉर्म्युला हाफ m ओमेगा स्क्वेअर. सो दिस इज द कायनेटिक एनर्जी. आता हे कोणाची कायनेटिक एनर्जी एखाद्या क्लिअर करू. वेलॉसिटी कधी प्रेझेंट असतील एखाद्या कन्सिडर करू वेलॉसिटी प्रेझेंट इन ट्रान्सलेशनल मोशन. दोन्हीकडे एखाद्या प्रेझेंट असते, रोटेशनल मध्ये पण प्रेझेंट असते आणि काय एखाद्या ट्रान्सलेशनल मोशन मध्ये पण प्रेझेंट असते. पण काय हा फॉर्म्युला कधी वापरणार आपण फॉर ट्रान्सलेशन मोशन. तर एखाद्या क्लिअर करू एखाद्या कायनेटिक एनर्जी फॉर ट्रान्सलेशनल मोशन. ट्रान्सलेशन वर्ड बद्दल एखाद्या कन्फ्युज होण्याचं काही गरज नाही. ट्रान्सलेशन मीन्स स्ट्रेट लाईन मोशन, तेव्हा त्याला आणखी काय म्हणतो आपण लिनियर मोशन. तर तो फॉर्म्युला लिहितो एखाद्या हाफ m v स्क्वेअर. आणि आता एखाद्या आपण कम्पेअर करायला स्टार्ट करणार. कुठल्या दोन मोशनला कम्पेअर करतोय. फर्स्ट इज द रोटेशनल मोशन, सेकंड इज द ट्रान्सलेशनल मोशन. LHS ला बघा एखाद्या कायनेटिक एनर्जीच आहे. याचा अर्थ काय एखाद्या RHS च्या टर्म पण काय एखाद्या सिमिलर असायला पाहिजे. वरच्या गोष्टी कशा मधल्या आहेत एखाद्या रोटेशनल मोशन मधल्या आहेत, खालच्या गोष्टी कशा मधल्या आहेत एखाद्या ट्रान्सलेशनल मोशन मधल्या आहेत. बघा आता इकडे हाफ आहे, इकडे पण हाफ आहे, सेम आहे एखाद्या, काय भाव द्यायची गरज नाही. आता एखाद्या इकडे काय एखाद्या वेलॉसिटीचा स्क्वेअर आहे, इकडे काय अँग्युलर वेलॉसिटीचा स्क्वेअर आहे. याच्यावर एखाद्या क्लिअर आहे. इकडे एखाद्या ट्रान्सलेशन मध्ये काय होती वेलॉसिटी, इकडे काय एखाद्या त्याची एनालॉगस टर्म किंवा त्याची सिमिलर टर्म रोटेशनल मध्ये काय एखाद्या दॅट इज द अँग्युलर वेलॉसिटी. आता एखादे क्लिअर झाले. याचा अर्थ एखाद्या उरलेल्या दोन्ही गोष्टी पण काय असायला पाहिजे सिमिलरच असायला पाहिजे. काय म्हणतो एखाद्या उरलेल्या दोन्ही गोष्टी पण काय असायला पाहिजे सिमिलरच असायला पाहिजे. मग हे m काय एखाद्या माझ्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे m इज द मास. आणि या मासला एखाद्या आपण स्टार्टिंगला बोललोय एखाद्या लेक्चर मध्ये बघा एखाद्या पाठीमागच्या लेक्चर मध्ये आपण बोललो होतो एखाद्या मास इज द मेजर ऑफ इनर्शिया. काय म्हणलो होतो एखाद्या मास इज द मेजर ऑफ इनर्शिया. आठवतंय सगळ्यांना. काय म्हणलो होतो एखाद्या इन ट्रान्सलेशन मोशन किंवा इन स्ट्रेट लाईन मोशन मास इज द मेजर ऑफ इनर्शिया. इनर्शिया काय करतो एखाद्या बॉडीच्या मोशनला अपोज करतो. कुठल्या मोशनला ट्रान्सलेशन मोशनला. याचा अर्थ लगेच लक्षात यायला पाहिजे एखाद्या ही जी पण एखाद्या टर्म आहे एखाद्या ही टर्म काय असायला पाहिजे रोटेशनल मोशन मधला इनर्शिया असायला पाहिजे. आणि रोटेशनल मोशन मधला जो इनर्शिया आहे दॅट इज कॉल्ड ॲज द मोमेंट ऑफ इनर्शिया अँड इट इज रिप्रेझेंटेड बाय द आय. याचा अर्थ एखाद्या डिफॉल्ट आहे m इज द मास ऑफ इनर्शिया. ही टर्म एखाद्या बघा सिमिलर टर्म आहे, त्यांनी काय इंडिकेट करायला पाहिजे हा जर इनर्शिया असेल तर रोटेशनल मोशन मध्ये कुठला इनर्शिया असतो दॅट इज द रोटेशनल इनर्शिया. आणि त्या रोटेशनल इनर्शियाला एखाद्या काय नेम दिलं आपण दॅट इज द मोमेंट ऑफ इनर्शिया. याच्यावर एखाद्या आपल्याला सिमिलरली कोणाचं एक्सप्रेशन भेटलंय मोमेंट ऑफ इनर्शियाचं. आणि हे सगळ्यात महत्वाचं एखाद्या फिजिकल अंडरस्टँडिंग आहे किंवा त्याला आपण काय फिजिकल सिग्निफिकन्स म्हणून. आयचा फॉर्म्युला भेटला एखाद्या इथे लिहितो मी आय इज इक्वल टू काय भेटलंय समेशन ऑफ एम आय आर आय स्क्वेअर आय इज इक्वल टू 1 टू n. आणि इथे एखाद्या आपल्याला क्लिअर होईल दिस इज द एक्सप्रेशन फॉर कोणासाठी एखाद्या दिस इज द एक्सप्रेशन फॉर मोमेंट ऑफ इनर्शिया.
दोन तीन गोष्टी माहिती झाल्या. मोमेंट ऑफ इनर्शिया रिप्रेझेंटेड बाय एक्सप्रेशन फॉर मोमेंट ऑफ इनर्शिया इज समेशन ऑफ I इक्वल टू 1 to n mi r स्क्वेअर. आता आपल्या आवडत्या दोन गोष्टी आता एखाद्या डायरेक्ट लिहिणार आपण. फर्स्ट इज द SI युनिट, सेकंड इज द डायमेन्शन्स. बरं एखाद्या SI युनिट मला वाटतं डायरेक्ट सांगता येईल. या समेशनला घाबरू नका एखाद्या, समेशन काही करत नाही, फक्त काय फॉर्म्युलावर कॉन्सन्ट्रेट. मास इंटू आर म्हणजे काय एखाद्या ऑब्वियस क्लिअर केलं आपण. आर इज द डिस्टन्स, मासचं SI युनिट दॅट इज kg, डिस्टन्स मीटर, सो kg स्क्वेअर आहे एखाद्या, kg आरचा स्क्वेअर आहे म्हणजेच काय मीटर स्क्वेअर. त्याच्यावरनं क्लिअर एखाद्या SI युनिट ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया इज kg मीटर स्क्वेअर. आणि आपण एखाद्या इकडे डायरेक्ट लिहू एखाद्याला काय म्हणतो एखाद्या दॅट इज SI युनिट. कोणाचं एखाद्या SI युनिट दॅट इज मोमेंट ऑफ इनर्शिया, SI युनिट ऑफ I दॅट इज द मोमेंट ऑफ इनर्शिया. काय एखाद्या SI युनिट दॅट इज kg मीटर स्क्वेअर. kg मीटर स्क्वेअर इज द SI युनिट ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया. मला वाटतं डायमेन्शन काय तुम्हाला SI युनिट वरच लिहिता येते. काय लिहिता येतील बघा डायमेन्शन्स. डायमेन्शन्स ऑफ I बोला. kg म्हणजे काय एखाद्या मास आहे, किती एखादा दॅट इज 1, सो m1. लेंथ मीटर स्क्वेअर याचा अर्थ काय एखादा डिस्टन्सचा स्क्वेअर आहे, त्याला काय म्हणताय L2. टाइम आहे का दिसायला कुठं नाही सर माझ्याकडे टाइम नाही म्हणतात एखादा. m1 L2 दॅट इज टाइम इज 0, सो t 0. तर बघा एखाद्या आपल्याला दोन्ही गोष्टी भेटल्या. SI युनिट दॅट इज kg मीटर स्क्वेअर, डायमेन्शन दॅट इज m1 L2 t0. आता मात्र एखाद्या अंडरस्टँडिंग 1 मिनिटात परत सांगतोय खूप काळजीपूर्वक. एखाद्या काय म्हणणार एखाद्या फिजिकल सिग्निफिकन्स मध्ये एखाद्या आपण कायनेटिक एनर्जीचे दोन एक्सप्रेशन बघितले. पहिला काय रोटेटिंग कायनेटिक एनर्जी, दुसरा काय ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी. सिमिलर गोष्टी लक्षात सोडून दिला, या सेम होत्या ना त्यांना उडवून दिलं. हाफ आहे इकडे अँग्युलर वेलासाठी, इकडे लिनियर वेलासाठी, दोघींचा स्क्वेअर आहे सोडून दिलं. याचा अर्थ एखादा पुढचा अंडरस्टँडिंग मात्र सगळ्यात महत्वाचं. ट्रान्सलेशनल मोशन मध्ये काय मास आहे, मास म्हणजे काय इनर्शिया. याचा अर्थ एखाद्या रोटेटिंग कायनेटिक एनर्जी मध्ये जी उरलेली टर्म आहे ती काय इंडिकेट करायला पाहिजे इनर्शिया इन रोटेशनल मोशन. आणि रोटेशनल मोशन मधल्या इनर्शियाला आपण काय म्हणतो दॅट इज मोमेंट ऑफ इनर्शिया. इट इज रिप्रेझेंटेड बाय द I. आणि त्याच्यावरून एखाद्या फॉर्म्युला I इज इक्वल टू समेशन ऑफ I इक्वल टू 1 to n mi r स्क्वेअर. तर ही अंडरस्टँडिंग खूप महत्वाची, हे लिहून घ्या, पुढे आपण कंटिन्यू करू. तर आजचं लेक्चर सगळ्यांना क्लिअर समजलं असेल एखाद्या. तर एखाद्या याच्यामध्ये जर काही डाऊट असतील एखाद्या तर ते एखाद्या तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर विचारू शकता किंवा एखाद्या युट्यूबच्या चॅनलवर एखाद्या आपल्या व्हिडिओच्या खाली एखाद्या तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकताय. तर एखाद्या एक खूप महत्त्वाचं लेक्चर एखाद्या पुढच्या लेक्चरमध्ये एखाद्या ज्यावेळेस येऊ एखाद्या तर त्यावेळेस आपण त्याचे एक्सप्रेशन आले एखाद्या दॅट इज द मोमेंट ऑफ इनर्शिया. तर त्याचा एखाद्या इम्पॉर्टन्स ज्यालाच काय म्हणतो एखाद्या फिजिकल सिग्निफिकन्स ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया हे बघायला स्टार्ट करू. तर थांबतोय आपण.